साहेब 20 वर्षापासून त्यांच्या कमरेमध्ये मूठ लागलेली होती. जेव्हापासून मूठ लागली तेव्हापासून त्यांचे 20 वर्ष सतत त्रास द्यायची. त्यांची सतत कंबर दुखायचे, हात पाय दुखायचे. म्हणून ह्या त्रासासाठी या बहिणीनी शिबिरामध्ये भाग घेतला. त्या शिबिरात कभी एसीचा पैश झाला. आता त्या दिवसापासून शिबिर संपवून गेल्या दिवसापासून ती आता एकदा त्याची कंबर दुखली नाही, पाय दुखले नाही. तशीच या बहिणीची दुसरी साक्ष आहे. ती लहान असताना 12 वर्षाची असताना तिने तंबाखूचं व्यसन होतं. ती तंबाखू खायची, तशी तमकिलने दात घासायची. म्हणून ह्या त्रासासाठी देखील त्यांनी अनेक सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं व्यसन काही सुटलं नाही. म्हणून ह्या व्यसन सुटावं म्हणून शिबिरामध्ये आले. आणि बुधवारच्या दिवशी जेव्हा कौन्सिलिंग करण्यात आले तेव्हा तिला कौन्सिलिंग मध्ये प्रभू येशूंचं नाव सांगण्यात आलं आणि त्याच्याविषयी तिला माहिती दिली. त्या दिवसापासून या बहिणीने तमकीचं व्यसन सोडून दिलं, तंबाखू खाण्याचं सोडून दिलं आणि शिबिर संपवून घरी गेल्यानंतर तिला आता कधी एकदाही खाण्यासारखं मन झालं नाही. म्हणून ही बहीण प्रभू येशूला धन्यवाद देते. तुम्ही मोठ्याने टाळ्या मारून प्रभू येशूला धन्यवाद देत आहे. म्हणून तुम्ही गेल्या सोमवारी सेवा करणाऱ्या ब्रदरला सांगितलं आणि त्याने प्रार्थना केली, त्याच क्षणी ऐकायला आला. आता 8 दिवस व्यवस्थित आहे. कोणा तुम्हाला बरं केलं? माझ्या प्रभू तुम्हाला आशीर्वाद आहे. सहा दिवसापासून आईला ताप यायचा, तसंच डोका दुखायचं, कमर दुखायची. हा त्यासाठी हाताच्या आजारमुक्तीच्या प्रार्थनामध्ये तुम्ही इच्छेत वरून खाली उतरला आणि यायच्या डोक्यात तुम्ही हात ठेवला. त्या क्षणाला प्रभू स्पष्ट झाला, आई पूर्णपणे बरी आहे. 6 दिवस झाले तुमचं डोकं दुखत होत. 6 दिवस हात पाय दुखत होत. मी जेव्हा इष्टेंद्र उतरलो आणि प्रत्येकाच्या डोक्यावर हात ठेवला त्याच क्षणी तुम्हाला पण बरं झालं. आता काही डोकं दुखत नाही.
कंबर पण दुखत होती आता दुखत नाही लगेच बरे झालं आताच्या प्रार्थनेत कोणा तुम्हाला बरं केलं कोणा परमेश्वरने बरं केलं प्रेज द लॉर्ड आहे चार वर्षापासून या भावाच्या पुष्कळ पोटात दुखायचे ह्या त्रासासाठी ह्या भावाने दवाखान्यामध्ये उपचार करून पाला काय काय जाणवला नाही तसाच त्या त्रासासाठी ह्या भावाने वैद्याकडे उपचार केला काय फरक जाणवला नाही ह्या त्रासासाठी हा भाऊ शिबिर मध्ये आला आणि शिबिर मध्ये लांच्या दिवशी आजार मुक्तीच्या पाठामध्ये या भावाने विश्वासाने भाग घेतला त्याच क्षणाला परमेश्वर स्वस्थ झाला आता हा भाऊ पूर्णपणे बरा आहे म्हणून हा भाऊ परमेश्वरला धन्यवाद देतो आपण जरा टाळ्या मारून परमेश्वरला धन्यवाद देऊया